तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुणे का टेम्पोवाला अजित दादा या व्लॉगमध्ये. आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि दोस्तांनो, मित्रांनो, आज मला इतकं भारी वाटतंय ना, आज मराठीमध्ये ब्लॉग बनवतोय. काय माहित माझ्या मनात काय आलं, मला असं वाटलं की मी मराठीमध्ये आज ब्लॉग बनवावा. आणि आज आपल्याला बुकिंग आलेलं आहे हाऊस स्टेशनचं, आणि ते आपल्याला पोर्टरवरती बुकिंग आलेलं आहे. आणि मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये ना आज क्रिकेटर लोकांचे क्रिकेट किट बॅग आहेत. आपल्या गाडीमध्ये 19 बॅग आहेत, मोठ्या मोठ्या बॅग आहेत त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये क्रिकेटच्या बॅग आहेत, ज्यामध्ये क्रिकेटर लोकांचे सगळे वस्तू आहेत. त्यामध्ये बॅट, ग्लव्स वगैरे, म्हणजे भरपूर सामान असतं आतमध्ये. नेमकं काय काय मी बघितलेलं नाही, कारण मोठ्या बॅग आहेत. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला इथं थांबलो ना, तर मी तुम्हाला दाखवतो गाडीमध्ये मटेरियल काय आहे काय नाही आहे. आणि दोस्तांनो, मला आज मी पहिल्यांदा मराठीमध्ये ब्लॉग बनवतोय, की मला तुम्ही सांगा की मराठी ब्लॉगमध्ये ब्लॉग बनवू का नको, कसा वाटला तुम्हाला मराठीमध्ये ब्लॉग हे मला नक्की कळवा. तर चला दोस्तो, मध्ये मध्ये माझ्या तोंडातून हिंदी निघते काय माहिती. मी मराठी माणूस, मराठी बोलणार, रोज दिवसभर मराठी बोलतो, हिंदी ब्लॉग बनवत असतो, आणि आज नेमकं मराठी ब्लॉग बनवतो हिंदी. चलो दोस्तो, असं शब्द निघते ते काय आता बोबलायचं काय नाही. शेवट रे शेवट, आता शेवटच करायचा आता आपण. चला तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे जेजुरीमध्ये. मस्तपैकी खंडोबारायाचं दर्शन करून आपण पुढे निघायचं आहे, म्हणजे ऑन द वे दर्शन करायचं आहे. मी तुम्हाला दाखवेन गड कसा दिसतोय काय वगैरे. तर चला. तर मित्रांनो, आपल्या इथं पुण्यापासून जेजुरीचा गड खूप जवळ आहे, आणि जास्तीत जास्त आपल्या पुण्यामधून इथे येण्यासाठी 1 तास मॅक्सिमम लागतो. आणि मस्त म्हणजे वातावरण आहे इकडं, छान असं एकदम भक्तिमय वातावरण आहे. आणि नेमकं आज आपल्याला हाऊस स्टेशन ट्रिप आली, आणि हा ट्रकवाला असला जोरात गेला, सुसाट शेवटच केला त्याने, शेवटच. तर काय टेन्शन नाही, मी पण जरा हळूहळू चाललोय, कारण आपल्याला काही गडबड नाही, निवांत पोचायचं आहे आपल्याला. गडबड करून काही आपल्याला झेंडे लावायचे नाहीये. पण मी आता येता एक बोर्ड बघितला, अति घाई संकटात नाही, त्यामुळे मला संकटात जाण्याची बिलकुल इच्छा नाही, कारण ऑलरेडी आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट असतात. आणि अशा रीतीने आपण हळूहळू जाऊ. आपली गाडी तशी पण 70नच पळते, त्यामुळे आपण जास्त स्पीडनं जाऊ पण शकत नाही, प्रयत्न केले तरी पण. तर हळूहळू जाऊ. तर चला, लवकरात लवकर पोहोचू. आपल्याला ना पलटणमध्ये पोहोचण्यासाठी आपल्याला कमीत कमी अजून 1.5 तास लागेल. जास्त लॉंग रूट नाही आहे, पण पुण्यापासून 97 किलोमीटरवर आपल्याला ड्रॉप करायचं आहे. म्हणजे पलटणच्या अलीकडेच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलला आपल्याला ड्रॉप करायचं आहे. तर आपल्याला लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू आपण. चालू जायचं आहे, खरं नॉनस्टॉप जायचं आहे आपल्याला, काही टेन्शन नाही. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, थोडासा ब्रेक घेऊया आपण. तर जरा मी थांबतो, गाडी साईडला घेतो, तुम्हाला मटेरियल दाखवतो. मटेरियल काय, क्रिकेटच्या बॅगा कशा असतात काय बघून घ्या. मी तर आजपर्यंत कधी बघितली नव्हती क्रिकेटची बॅग कशी असते काय नाही, तर आज बघितलंय, तुम्हाला पण मी दाखवतो क्रिकेटची बॅग कशी असते काय. चला. तर मित्रांनो, हे आहेत क्रिकेटच्या बॅगा. ओडिसाची टीम आहे, इथं बघा ओडिसा लिहिलेलं आहे. आपल्या पुणे एअरपोर्टवरून आपण पिकअप केलेलं आहे. मित्रांनो, बघूया आता आपण तिथं गेल्याच्या नंतर क्रिकेट टीम कोणती आहे, कशी आहे, म्हणजे कोणती माहिती आपल्याला ओडिसाची टीम आहे, तर कोण क्रिकेटर कोण कोण आहेत काय नाही ते बघूया आपण. मोठी टीम दिसते, चांगली मोठी टीम दिसते. बघूया आता काय कसं काय वगैरे. चला, मस्त मजा येईल आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हे आहे हॉटेल. इथं आपण त्यांच्या बॅगा खाली केल्या. हे समोर बस दिसते ना, आता या बसमधून क्रिकेट टीम चाललेली आहे. चला मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे, आपण इथून आता निघत आहे.
बघा ही क्रिकेट टीम चाललेली आहे बसून. तर मित्रांनो गाडी 5 मिनिटांमध्ये खाली झाली, मोजून 5 मिनिटांमध्ये. आणि ह्या हॉटेलचा किस्सा सांगायचा म्हटलं ना, माझ्या लाईफमध्ये असा टर्निंग पॉईंट आल्यासारखं मला आता इतका फील झाला. हे जे हॉटेल आहे ना, या हॉटेलला मी एक टायमाला जेव्हा मी ड्रायव्हरचं काम करायचो ना, तर मी कस्टमरला घेऊन आलेलो इथे ह्या हॉटेलला. ठीक आहे, कस्टमरला घेऊन आलो होतो. आणि मित्रांनो थंडीचेच दिवस होते आणि ह्या हॉटेलला स्टे होता आणि मी गाडीमध्ये झोपलेलो होतो गाडीमध्ये. तर मित्रांनो रात्री मला 11:30-12च्या नंतर इतकी थंडी वाजली होती ना, त्या अक्षरशः गाडीचा हीटर गरम होत नव्हता. इतके मतलब थंडी होती त्या टायमाला, काय सांगायचं तुम्हाला. कारण मित्रांनो कसं माहिती आहे का, ही फलटणच्या अलीकडे इथं पूर्ण शेती आहे. पूर्ण शेतीला कसं पाणी पिणी दिलेलं असतं आणि थंडीच्या दिवसामध्ये खूप थंडी वाजते. त्या टायमाला मला रात्री गाडी मी चालू ठेवली 1 तासभर, 1-1.5 तास, तरी पण हीटर गरम होत नव्हता, एवढी थंडी होती इथे. आणि त्या टायमाला मी इथं ड्रायव्हर म्हणून आलो होतो आणि आज मी इथं एक गाडी मालक म्हणून स्वतःचं भाडं घेऊन इथं आलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्या टायमाला ना मला 800 रुपये बदली भेटायची. मी बदली ड्रायव्हरचं काम करायचं, 800 रुपये मला बदली भेटायची 12 तासाची. त्या 800 रुपयेमध्ये मला जेवण, नाश्ता, चहा सगळं त्यामध्येच करावं लागायचं मला. 12 तास, 14 तास, 15 तास सांग असं म्हणजे टायमिंग फिक्स नव्हतं. तर ते दिवस मला आता आठवले. आणि मित्रांनो मी स्वतःचं भाडं घेऊन आलो आहे. मी तुम्हाला आता सांगतो मी भाडं कितीला घेऊन आलो. हे 3,500 रुपयाचं भाडं घेऊन आलेलं आहे. आणि माझं टोटल मी आता डिझेल किती टाकलं, 710 रुपयाचं. टाकी फुल झाली माझी ऑलरेडी. पहिलं 1-2-3 लिटर डिझेल असेल, 710 रुपयाचं डिझेल बसलं गाडीमध्ये. तर 3,500 रुपयाचं भाडं आहे. म्हणजे आजचं नेट प्रॉफिट माझं नाही म्हणलं तर 2,500च्या वरती प्रॉफिट आहे माझं. एक म्हणजे बघा किती फरक आहे. म्हणजे स्वतः मालक असून बिझनेस करणे आणि एक दुसऱ्याच्या ठिकाणी नोकरी करणे, त्यामध्ये किती जमीन आसमानचा फरक आहे हे मला आज म्हणजे जाणून आलं या गोष्टी. पण काय टेन्शन नाही, मस्त वाटलं मला. आता आपण गाडी खाली केलेली आहे, आता निघूया आपण पुणेसाठी आपल्या घरी. मित्रांनो वातावरण इतकं भारी झालेलं आहे ना, जबरदस्त. म्हणजे इतकं म्हणजे सावली वगैरे पडलेली आहे, एकदम छान असं वातावरण आहे ना. रस्त्याला ट्रॅफिक नाही, काय नाही, मोकळा रस्ता. आणि रस्ता पण मोठा आहे, तुम्हाला मी रस्ता दाखवतो. मस्त गाडी चढलेली आहे. आता काय पाहिजे म्हणजे असले सीन असले ना, म्हणजे ट्रिपला जाण्याची एक मजा वेगळी असते, भाडं मारण्याची मजा वेगळी असते. मस्त आपलं निवांत मोकळा रस्ता, असं सावली, असलेला वातावरण, क्या बात म्हणजे काय शेवटच असा विषय आहे. आणि इकडं मस्त हॉटेल आहे, तिकडं मटन एकदम मस्त त्याचाच मटन भेटतं ना, झटक्याचं विषयच नाही. कारण काय आज आपल्याला मटन खायचा मूड नाही आहे. आणि बघू तर झालं, थांबलो. बघू आता ते प्रशांत भाऊ, नवनाथ भाऊ पण यायला लागले सासवडला. त्यांना सासवडचं भाडं भेटले बघू. भेटले तर जर कार्यक्रम झाला तर करू जेवण मस्तपैकी. गावरान मटन, बोकडाचं, तांबडा पांढरा रस्सा, शेवटच. चला मित्रांनो आता आपण इथं एक हॉटेलला थांबलो. आता जवळजवळ 3 वाजून गेलेले आहेत, भूक लागलेली आहे. मस्तपैकी इथं भेळ खाऊया, मस्तपैकी तिखट रस्सा बिस्सा मारून, तर्री बिर्री मारून नाही का, झणझणीत शेवटच करू आज मिसळचा. चला मित्रांनो नाश्ता करून झालेला आहे. नाश्ता म्हणजे काय, नाश्ता जेवणाच्या पलीकडे झालेला आहे. 60 रुपयामध्ये अनलिमिटेड मिसळ, कितीही खावा, कितीही खावा, किती पाव खावा, रस्सा किती म्हणून वाढा, किती बघ. तर तुम्हाला सांगतो मिसळ इतकी भारी होती ना, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं म्हटलं तर शेवटच इतके भारी मिसळ होती. म्हणजे तुम्हाला सांगतो मी अक्षरशः 8 पाव खाल्लेत, 8 पाव. मी कधीच एवढे पाव खाल्लेले नाहीत लाईफमध्ये, पहिल्यांदा एवढे पाव खाल्लेले आहेत. तशी भूक लागली होती मला, तर मॅक्सिमम मी 4 ते 5 पाव होऊ शकतो. कारण इथं आज 8 पाव खाल्ले, कारण इतकं भारी टेस्ट होती ना, इतकी भारी टेस्ट. आणि तर्री वगैरे नाही का, जाळ दूर संगट विषयच नाही.
इथं मयूर मिसळ आहे जेजुरी सासवड रोडला. कधी पण आला ना तुम्ही ट्राय करा. 59 रुपयाला अनलिमिटेड मिसळ आहे. तर चला मित्रांनो परत दोस्तांना आलो. तर चला मित्रांनो आपली पोटपूजा झालेली. आता मला माहित नाही गाडी चालवायची जमल का नाही. मला आता झोप यायला लागली अक्षरशः. त्यामुळे आता मी बघतो. नाही तर कसं आहे मला मी नियोजन काय केलं की पटदिशी लवकर जावं पुण्यामध्ये पोहोचावं. आत्ता 4 वाजलेले आहेत. म्हणलं एक 5 वाजेपर्यंत पुण्यात पोहोचलो तर कमसे कम संध्याकाळी 1-2 लोकलचे ट्रिप जर झाले ना 500-600च्या तर मी टेन्शन नाही. आपला दिवस निघून जाईल. म्हणजे डिझेल पाण्याचा खर्च निघून जाईल. आता बघू करत मी पावच इतकं खाल्ली मिसळ एवढी गचकून खाल्ली ना. आहे झोप डोळ्यावर या लागले असं वाटलं लागलं. चहा पण पिलं तसं पण बघू जर तसं काय वाटतं तर जरा फ्रेश होऊ चाय मारू डायरेक्ट कल्टी घराकडं. चला तर मित्रांनो आपल्यासोबत एक लपडं झालेलं आहे. आता DAP लेवल कमी झालेलं आहे 300 km नो स्टार्ट. आपला ॲडब्ल्यू टाकावं लागणार आहे. आता मी आलो इथं स्पेअर पार्टच्या दुकानामध्ये. इथून ॲडब्ल्यू घेऊन आपण टाकू. तर मित्रांनो आपण ॲडब्ल्यू घेतलेलं आहे बोच कंपनीचं 5 लिटरचं कॅन घेतलेलं आहे. 460 रुपयाला पडलं आपल्याला. ॲडब्ल्यू टाकण्याचं जोरीचं काय आहे मित्रांनो माहिती आहे का. कारण ते जर टाकलं नाही आता आपल्याला मीटरवरती दाखवलं 300 किलोमीटर नो स्टार्ट. म्हणजे आता जर 300 किलोमीटरच्या आधी जर टाकलं नाही ना 300 किलोमीटर झाल्याच्या नंतर गाडी स्टॉप होणार जागेवर. गाडी स्टार्ट होणार नाही. त्यानंतर काय गाडी काम काढलं सांगता येत नाही. मग ते शोरूमला घेऊन जावं लागते गाडी. मग त्याची कामं करावं लागतात. त्यात आपले 2-3 दिवस 4 दिवस 5 दिवस ते सांगता येत नाही. आणि काय काय काम निघेल ते सांगता येत नाही. त्यामुळं आपल्या मीटरवरती दिसलं ना आधीच टाकून घ्यायचं. आपल्याला मीटरवरती 2200-2300 किलोमीटर असतानाच ते आपल्याला वॉर्निंग देतं की संपत आलेलं आहे एवढं किलोमीटर चालणार आहे टाकून घ्या म्हणून. आता मी कसं इथं लोकलला गाडी चलते. बाहेर आउट स्टेशन जास्त नाही आता सध्याच्याला. पाटे मग झाले आउट स्टेशन खूप. त्यामुळे मी काय टाकलं नव्हतं. आता 300 किलोमीटरचं इंडिकेशन चालू राहिलं ते. त्यामुळे म्हणलं आता घेऊन टाकू. कारण मी आता चंदननगरमध्ये आलो आहे. इथं स्पेअर पार्टचं दुकान आहे. इथं भेटून जातं. आणि इथं कसं आहे प्रॉपर भेटून जातं चांगली कंपनीचं ओरिजिनल. ते म्हणजे आता ही जी बोच कंपनी आहे ना हे सगळ्या गाड्यांना ॲडब्ल्यू चालून जातं. नाही तर मोस्टली काय होतं की महिंद्रावाले म्हणतात मॅक्सच टाका. मग टाटावाल्यांचं वेगळं येतं महिंद्राचं वेगळं येतं. ते असले बरेच प्रकार चालू असतात. त्यामुळं ते कुठं कुठं भेटत नाही. त्यामुळं डोक्याला हेडॅक नाही ठेवत. हे आपलं नेहमीचं एक दुकान आहे इथं मोठं स्पेअर पार्टचं दुकान आहे. तिथं भेटून जातं. हे सगळ्या टाटाला पण चालतं महिंद्राला पण चालतं ऑल गाड्यांना चालतं. आणि स्टँडर्ड आहे एकदम काय टेन्शन नाही. आता हे एकदा टाकलं ना 3000 किलोमीटरपर्यंत टेन्शन नाही. म्हणजे हे टाकून आणखी 5 लिटर टाकलं ना आपल्याला 1 सर्व्हिसिंग 2 सर्व्हिसिंगपर्यंत गाडी चालते. काय टेन्शन नाही आहे. आता 5 लिटर टाकलं ना मला 1.5 ते 2 महिने टेन्शन नाही राहणार. म्हणजे 3000 किलोमीटर चालते. चला मित्रांनो आता जाऊ आपण कुठेतरी एक ठिकाणी थांबू ते ॲडब्ल्यू टाकून घेऊ. पुण्यामध्ये आल्याच्या नंतर ना ट्रॅफिक चालू होऊन जातं. तर नशीब आपण लवकर 5 वाजेपर्यंत पोहोचून गेलो. म्हणजे 5 वाजून आता 20 मिनटं झालेले आहेत. कारण मला पटापट यायचं होतं. कारण मला ते ॲडब्ल्यू घ्यायचं होतं. आणि झाले 1-2 लोकल होतील या हिशोबानं आलो. आता पोहोचलो. आता खाडे बायपासला आहे. लोगाला पोचायला 15 मिनटं लागतील. आपण अगोदर कुठेतरी थांबून ॲडब्ल्यू टाकून घेऊया. म्हणजे टेन्शन नाही आपल्याला. चला मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण DAP टाकत आहे. असं ही नोझल मग आपल्याकडे होती ऑलरेडी पहिली. आता हे कॅनला लावलेलं आहे म्हणजे टाकायला इझी पडतं. कारण याचा नोझल खूप छोटा आहे. दुसरं काही याला काय बसत नाही. त्यामुळे ही नोझल ठेवली मी. आता हे टाकून ह्याच्यामध्ये आपण टाकू. तर मित्रांनो आपण ॲडब्ल्यू टाकलेला आहे. आता बघूया तो लोगो जातोय का. ओके गेलेला आहे. अशा पद्धतीनं निघून जातो तो ॲडब्ल्यू टाकल्याच्या नंतर. तर मित्रांनो ही प्रोसेस आहे ॲडब्ल्यू टाकायची. ॲडब्ल्यू टाकल्याच्या नंतर तो जे आपल्याला इंडिकेशन दाखवतं ना मीटरवरती ते निघून जातं. टेन्शनचं काम होऊन जातं. आता आपला अजून एक प्रॉब्लेम झालेला आहे मित्रांनो. ते तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो. कारण आता थोडीशी गडबड आहे. मला अर्जंट एक ठिकाणी पोहोचायचं आहे. तर मित्रांनो प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झालेला आहे. आणि आत्ता मी घरी पोचलेलो आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथंच संपवत आहे. तर मित्रांनो आज पहिल्यांदाच मी मराठीमध्ये ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा और बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा. कारण की तुम्हाला माझ्या येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचेल. आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा टेम्पोवाल्यांपर्यंत तुमच्या मित्रांपर्यंत तुमच्या फॅमिलीपर्यंत मित्रांपर्यंत सगळ्यांकडं जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा.
माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.